नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे शीला मराठी रेसिपीजमध्ये। तुम्ही सर्व कसे आहात? मजेत ना? भाऊबीजेला माहेरी गेल्यामुळे मी व्हिडिओ थोडा उशिरा टाकते आहे, पण काहीही म्हणा, माहेरच्या आईच्या हातच्या जेवणाची सर कशालाही नाही। आम्ही बहिणी माहेरी गेल्यावर आई नेहमी खापरावरच्या पुरणाच्या पोळ्या बनवते। आईला खूप छान येतात खापरावरच्या पुरणपोळ्या। आम्हा दोघी बहिणींना देखील आईने शिकवलेल्या आहेत, तसेच दोन्ही वहिनींना देखील आईने शिकवून दिलेल्या आहेत। आमची माहेरी गेल्यावर खाण्याची खूप मज्जा असते। आईकडून फारसं काम होत नाही तरी सुद्धा आमच्यासाठी आईने खापरावरच्या पुरणपोळ्या बनवल्या। पहा कशा बनवल्या। व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही नक्की करा। तर पहा खापरावरच्या पुरणपोळ्या कशा बनवतात ते।